नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गाजली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मागच्या वेळी तुम्ही हळदीचा ब्लॉग बघितला, तर यावेळी मी जो ब्लॉग घेऊन आला आहे तो स्नेहा स्टोनच्या लग्नाचा ब्लॉग आहे. तर मंडळी, लग्न एकदम मस्त झाले, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेलं आहे. तर मंडळी, हा ब्लॉग तुमच्यासमोर आणण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे आपल्या कोकणातील रीतिरिवाज परंपरा हे आपल्या जगासमोर गेल्या पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे कोकणात कशा प्रकारे लग्न होतं ते. म्हणून आम्ही ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर मंडळी, ब्लॉग अप्रतिम झालेला आहे, तर बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा जर ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंडळी, इथे स्नेहा व तिचे आई, बाबा व काका घरच्या देवाला गारण करून हॉलवरती निघत आहेत. तर मंडळी, आता आपण हॉलवरती गेल्यानंतर भेटूया. आई कोणत्या तरी आड होतो चांगला शुभ लग्न होऊ दे. मंडळी, स्नेहाच्या पुण्यवचनाची सुरुवात झालेली आहे. तर कोकणामध्ये अशी पद्धत आहे की मुलीचं पुण्यवचन हे पहिल्यांदा होतं आणि नंतर मुलाचं. तर मंडळी, हा विधी तुम्ही पूर्ण बघा कशा प्रकारे होतो आहे तो.
मंडळी इथे मुलाच्या पुण्यवाचनाची सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा मुलीचा नंतर मुलाचा. तर मंडळी हा विधी पण पूर्ण बघा तुम्ही, एन्जॉय करा.
यावद्वेते तरका वहनुदे जातवे पुण्यधोया यावाकाशमार्गे कवलगरो भस्करो लोमारा या ब्रह्माच विष्णुदादे सावदे पुत्रपौत्रो स्वजनगरो जीवजम्बोगदादा तुमूर्ध तदेव लग्नं तुदेनन्तदेव कायावरं चन्द्रवलं तदेव विद्यावलं दैववलं तदेव लक्ष्मीपदेदे गृहोन्मनामि तुमूर्ध सावधा नडीर्न सावधा तुमूर्ध सावधा